Unacademy. Let's crack it. हाय फ्रेंड्स, अनअकॅडमी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक गेम चेंजर चॅनल MPSC ची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी. MPSC ची तयारी करताना उत्कृष्ट अभ्यास तर हवाच, त्यासोबत हवा आहे फ्रेश माइंडसेट, अवेअरनेस आणि डिसिप्लिन. त्यामुळेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या क्षमतेत 100% वाढ करण्यासाठी अनअकॅडमी घेऊन येतं एक बेस्ट प्लॅटफॉर्म, जिथं तुम्ही तयारी कराल एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व बनण्याची. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. अनअकॅडमी MPSC TV मध्ये तुम्हाला मिळेल आवश्यक ते सर्व काही. अनअकॅडमी घेऊन येत आहे MPSC TV आणि आम्हाला तुम्ही MPSC क्रॅक केलेलं पाहायचं आहे. चला तर मग भेटूया अनअकॅडमी MPSC TV या चॅनलमध्ये. तर मग वाट कसली पाहताय? आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या रोमहर्षक प्रवासामध्ये सहभागी व्हा. We are one. We are Unacademy. जय हिंद, जय